नमस्कार. आज आपण एक्सेलमध्ये एक छोटीशी कन्सेप्ट शिकणार आहोत. अप्पर केस कसं वापरायचं. आपल्याला बऱ्याचदा अशी अडचण येते की आपल्याकडं काही प्रमाणात स्मॉलमध्ये आपण नावं टाईप केलेली असतात किंवा काही कॅपिटल अक्षर असतात, काही स्मॉल, परंतु आपल्याला एखाद्या ठिकाणी त्याचं पूर्ण कॅपिटलमध्ये रूपांतर हवं असतं. तर त्यासाठी आपण अप्पर केस या फंक्शनचा वापर करतो. पण जिथं मला या ठिकाणी नावांचं या ठिकाणी अप्पर केस करायचं आहे त्या सेलवर मी क्लिक करतो. तर ह्याच्यामध्ये अशी सुविधा नाही आहे की आहे त्या जागेवर आपण अप्पर केस करू शकत नाही. त्याचा रिझल्ट आपल्याला अदर सेलमध्ये बघायला भेटतो. त्यामुळे मी दुसऱ्या सेलचा वापर करतो. या प्रत्येक नावाचा त्याच्या शेजारच्या सेलमध्ये मला अप्पर केस म्हणून वापर करायचा आहे. म्हणून मी इथं क्लिक केलं C4मध्ये. आपल्या एडिटिंग ग्रुपमध्ये या ठिकाणी आपल्याला फंक्शन्समध्ये जायचं आहे. तर आपल्याला मोर फंक्शन्स या बटनवर क्लिक करायचं आहे. असे अनेक फंक्शन्स आहेत, त्यापैकी आपल्याला एक घ्यायचे म्हणून मोर फंक्शन्स. इन्सर्ट फंक्शन या ठिकाणी ओपन झालेलं आहे. त्याच्यामध्ये यूज झालेले जे आहेत अगोदरचे रिसेंटली ते फक्त फंक्शन दिसतात. आपण या ठिकाणी ऑल करू शकतो आणि अल्फाबेटिकली सर्च करू शकतो. अप्पर केसमध्ये यू या अल्फाबेटने चालू होत आहे. किंवा शक्यतो बॉटमला आपण याला शोधणार आहोत. अप्पर या ठिकाणी सिलेक्ट केलं तर इथं सांगितलेलं आहे कन्वर्ट्स टेक्स्ट स्ट्रिंग टू ऑल अप्पर केस. ओके करू आपण. कोणत्या सेलमधलं अप्पर करायचं त्या सेलचा इथं पत्ता द्या किंवा त्या सेलवर क्लिक करा आणि ओके करा. त्या सेलमधील अक्षर किंवा टाईप केलेला डेटा मला कॅपिटलमध्ये भेटेल. याप्रमाणे आपण काय करूया, या ठिकाणी याला ऑटो फिल करूया. आता जर मी ह्याच्यामध्ये काही बदल केले तर ते या ठिकाणी दिसणार आहेत लगेच ऑटोमॅटिक. मला हा डेटा कॉपी करून घ्यायचा आणि हा डेटा नंतर डिलीट करायचा आहे. तर त्यासाठी मी याला कॉपी करून घेतो, Ctrl+C आणि पेस्ट करतो. या ठिकाणी पेस्ट करताना डायरेक्टली पेस्ट न करता पेस्ट या पर्यायावर जायचे सब मेनूवरती आणि या ठिकाणी पेस्ट व्हॅल्यूज फक्त म्हणायचे. म्हणजे या आलेल्या आउटपुटचा सोर्स फाईल सोर्स सेलशी काही संबंध राहणार नाही. जसं की इथं आपण उत्तर काढलं आहे, तिथं तुमचा सोर्स फाईलशी संबंध आहे, इथं फॉर्म्युला दिलेला आहे म्हणून ते उत्तर आलं. म्हणून आलेल्या सुद्धा आउटपुटला तुम्ही कॉपी करून या ठिकाणी पेस्ट करा. म्हणजे यामध्ये काहीही बदल झाले तरीही आपल्याला काही अडचण येणार नाही. ते इथं फॉर्म्युल्याच्या जागेवर होतील पण आपण कॉपी केलेल्या डेटामध्ये होणार नाही. आणि नंतर न लागणारा डेटा मग तुम्हाला डिलीट करायचा असेल तर डिलीट करू शकता. अशा प्रकारे आपण एक छोटंसं अप्पर केस नावाचं फंक्शन्स आज या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.